सरांनी की आपल्या मनामध्ये, माइंडमध्ये आणि ज्याच्यामध्ये निगेटिव्ह पॉईंट असतात ते कसे आपण त्याच्यावर मात केली पाहिजे आणि कसा पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे. तर आपण जे इथं 10-12 तास पासून बसलोय त्याचा काहीतरी आपल्याला असं उपयोग होईल भविष्यात. होणारच आहे, पण माझ्या तरी होईल. क्लिअर झालं. सरांनी उदाहरण दिलं तर पहिले खात्रीचं उदाहरण दिलं, ज्याला साखळी थांबून ठेवलं जातं. जे माइंडसेट असतो आपला तो त्याच्यात क्लिअर होतो. त्याच्यात अजून हे पण शिकायला मिळालं, एखादा लीडर जो असतो तो आपण स्वतः तो आपली ग्रोथ होते, पण दुसऱ्यांची ग्रोथ महत्वाची असते. Yes, I can do it. I have done it. Yes. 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 म्हणणे सरांकडनं फक्त एक शिकायला भेटतं मला की जे काही करायचं फक्त बेस्ट करा आणि वेगळं करा फक्त. माझ्या लाईफ मध्ये ऍज अ गोल अचिव्हमेंट हे वर्ड फक्त ऐकलेलं होतं सर. पण सर प्रशांत सर तुम्हाला थँक्स. तुम्ही ती गोष्ट स्वतः तुम्ही तर ताजेतवाने पूर्ण 12 घंटे होताच, पण सर्व टीमला तुम्ही ताजं ठेवलं, एकदम फ्रेश ठेवलं. ही एनर्जी सर एकदम ग्रेट एनर्जी, म्हणजे माइंड ब्लोइंग सर. आजपर्यंत मी जेवढे लेक्चर ऐकले, सनेजचं पण मी लेक्चर अटेंड केलं होतं, पण तिथं असा अनुभव नव्हता आला. कारण की ना पहिला स्टँडिंग 10 वाजल्यापासून ते आत्तापर्यंत कंटिन्यू तुम्ही बोलताय. आणि आम्ही जर सपोज 10 कॉल केले, 11 कॉल केले, 12 कॉल केले, तर आमची मानसिकता कशी होती, चला आता घरी आमचं वर्किंग झालं जावं आम्ही. पण इथून पुढे तुमचं लेक्चर ऐकल्यानंतर मी जे माझे इथून पुढचे जे 10 इयर्स असतील ते कंटिन्युअसली ओजस लाईफ केअरला देईल आणि माझे 100%. चेतन पाटील, मी अंमळनेर तालुक्यातून आलो. मी आज पहिल्यांदाच काहीतरी वाटलं मला की आजपर्यंत मी 3 वर्षापासून निगेटिव्ह मध्ये होतो, खूप म्हणजे खूपच निगेटिव्ह मध्ये होतो. आज पहिल्यांदा कधी न कोणी खाता एवढं 12